हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिलं इफ स्टेटमेंट म्हणजे ज्यावेळेस कंडिशन एखादी सॅटिस्फाय होते किंवा ट्रू होते त्यावेळेस आपल्याला तो पर्टिक्युलर ब्लॉक आपण एक्झिक्यूट करतो, अन्यथा आपण जो रेस्ट ऑफ कोड आहे तो काय करतो, एक्झिक्यूट करतो आणि इफचा जो काय ब्लॉक आहे तो काय करतो, स्किप करतो. पण त्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, जर कंडिशन ट्रू झाली तर एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आणि कंडिशन जर फॉल्स झाली तर दुसरा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल तर त्या केसमध्ये आपण काय करतो, इफ एल्स स्टेटमेंटचा वापर करतो. जर आपण याचा फ्लोचार्ट बघितला तर याच्यामध्ये पहिल्यांदा कंडिशन चेक करतो. जर कंडिशन ट्रू झाली तर इफमधले जे काय स्टेटमेंट आहेत ते आपण काय करतो, एक्झिक्यूट करतो आणि कंडिशन जर फॉल्स झाली तर एल्स ब्लॉक जो आहे तो एल्स ब्लॉक काय करतो, आपण एक्झिक्यूट करतो. मग डिपेंडिंग अपॉन अवर कंडिशन आपल्याला जो काही रिझल्ट भेटतो त्याच्यावरून आपण डिसाईड करतो की आपल्याला इफचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे का आपल्याला एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. मग आता दोन ब्लॉक आहेत आपल्याकडे, मग आपल्याला जो रिझल्ट भेटतो त्या रिझल्टपर्यंत आपण काय करतो की दोन्हीपैकी एक कोणता तरी ब्लॉक आपण एक्झिक्यूट करतो. जर कंडिशन ट्रू झाली तर इफचा ब्लॉक एक्झिक्यूट होईल आणि कंडिशन जर फॉल्स झाली तर एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट होईल. तर हे प्रॅक्टिकली बघूया कशा पद्धतीने करता येते. अजूनही आपण मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. त्याचबरोबर मराठी प्रोग्रामर.in या वेबसाईटला व्हिजिट करून सर्व कंटेंट स्टडी मटेरियल एका क्लिकवरती मिळवा. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की एक नंबर घेतला होता, नंबर इज इक्वल टू 9 आणि तो इवन आहे का ऑड आहे चेक केलं होतं. मग याच्यामध्ये जर 9 हा काय आहे, ऑड नंबर आहे. मग 9 हा जर ऑड नंबर असेल तर रिझल्ट आपल्याला काही डिस्प्ले झालेला नव्हता. मग जर आपल्याला काय करायचं आहे की जर हा ऑड नंबर आहे तर आपल्याला खाली मेसेज डिस्प्ले करावा लागेल ना की जो पर्टिक्युलर नंबर आहे तो काय आहे तर ऑड नंबर आहे. मग त्यासाठी आपण काय करतो, फक्त एल्सचा ब्लॉक यूज करतो आणि याच्यामध्ये जो काय मेसेज प्रिंट करायचा आहे तो मेसेज आपण इथं प्रिंट करू शकतो. जर सपोज इथं काय केलं, इथं म्हटलं की नम इज ऑड नंबर. जर नंबर मॉड 2 इज इक्वल टू 0 असेल तर तो काय असेल, इवन नंबर असेल आणि जो इवन नंबरचा ब्लॉक आहे तो आपण एक्झिक्यूट केला इथं. त्याच्यानंतर जर असं नसेल, ह्यानं जर फॉल्स रिटर्न केलं तर आपला जो काय एल्सचा ब्लॉक आहे तो एल्सचा ब्लॉक काय होईल, एक्झिक्यूट होईल. मग हे कशावरती डिपेंड आहे तर आपण इथं नंबर कोणता त्याला पास करतोय ते. आता 9 हा काय आहे, ऑड नंबर, हे आपल्याला माहिती आहे. मग आपण प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करून बघूया, कंपाईल करूया, एक्झिक्यूट करूया. तर आपल्याला नम काय आहे, नम इज ऑड नंबर. फक्त आता नमची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू चेंज करूया, 12 देऊया, सेव्ह करू, कंपाईल करू आणि एक्झिक्यूट. तर नम इज इवन नंबर. फक्त आपण जो नंबर पास करतोय त्याच्यावरून डिसाईड होतं की तो इवन नंबर आहे की ऑड नंबर आहे. आता नमची व्हॅल्यू जी आहे ती आपण इथं असाईन केले. याच्याऐवजी काय करूया, नमची व्हॅल्यू आपण युजरकडून घेऊया. त्यासाठी एक युजरला मेसेज देऊया की एंटर व्हॅल्यू फॉर ए. एची व्हॅल्यू युजरला एंटर करायला सांगितली, त्याच्याऐवजी आपण ए म्हणजे नम, एंटर व्हॅल्यू फॉर नम. त्याच्यानंतर युजर काहीतरी व्हॅल्यू एंटर करेल, ते आपण काय करतो की बाय युझिंग सीन त्या व्हॅल्यू आपण रीड करून घेऊ शकतो. मग रीड कशामध्ये करणार आपण, नम ह्या व्हेरिएबलमध्ये. मग खाली नम डिवाइड मॉड 2 इज इक्वल टू 0 असेल तर तो इवन नंबर असेल, नसेल तर ऑड नंबर असेल. कंपाईल करूया, एक्झिक्यूट करूया. काय म्हणतं आहे, एंटर व्हॅल्यू फॉर नम, इथं मी देतो 4. काय म्हणतं आहे, नम इज अ इवन नंबर. ठीक आहे. त्याच्यानंतर सेम मी कंपाईल करतो, एक्झिक्यूट करतो, एंटर व्हॅल्यू फॉर नम 5 देतो, नम इज ऑड नंबर. म्हणजे जो मी त्याला इनपुट देतो आहे त्या इनपुटवरून काय केलं जातं की तुम्हाला कोणतं ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे तो काय केला जातो, डिसाईड केला जातो. जर तुम्ही त्याला इवन नंबर दिला तर तो इवन नंबर म्हणून सांगेल आणि तो जर आपण ऑड नंबर दिला तर ऑड नंबर आहे म्हणून सांगेल. म्हणजे आपण इनपुट काय देतो त्याच्यावरून डिसाईड करते की आपल्याला कोणता ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला कंडिशन ट्रू झाली तर आपल्याला इफचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असतो आणि ज्यावेळेस आपल्याला कंडिशन फॉल्स झाली तर एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असतो. त्यावेळेस आपण काय करतो, इफ एल्स स्टेटमेंटचा वापर करतो. त्याच्यानंतर आपल्याला मल्टिपल केसेस असतील आणि त्याच्यामधून आपल्याला एक पर्टिक्युलर ब्लॉक एक्झिक्यूट करायचं असेल तर त्यासाठी आपण यूज करतो इफ एल्स लॅडर किंवा नेस्टेड इफ एल्स. एल्सच्या आतमध्ये परत एकदा आपण कंडिशन चेक करू शकतो आणि त्याच्यावरून डिसाईड करू शकतो की आपल्याला कोणता ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे इफ एल्स नेस्टेड इफ एल्सचं किंवा इफ एल्सचं जे लॅडर आहे जे आपण इफचे एल्सच्या आतमध्ये इफ एल्सचं
यूज करतो. ठीक आहे. तर या व्हिडिओपुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.